आवाज यायला? हॅलो. विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथं बघा ना, किती अमेझिंग गोष्ट आहे. तुमच्यामध्ये इतके छान छान गाणे म्हणता येतात, तुम्हाला चांगले चांगले शेर म्हणता येतात, आणि सगळ्यात महत्त्वाचं माणसाचा जे सर्वांगीण विकास आहे. तुम्ही फक्त पुस्तकाचा अभ्यास करताय, पुस्तकी किडा बनताय, त्याला मजा नाही. तुम्हाला सगळ्याच गोष्टी यायला पाहिजे, तुमच्यामध्ये सगळे रंग असले पाहिजे. त्यामुळं आता एका मुलीनं छानसं असं गीत सादर केलेलं आहे. यानंतर मुलांचा अरिजित सिंग आपल्यासमोर एक गीत सादर करणार आहे. चला लवकर या. नेक्स्ट. मोहित सर. चला, कोण आहे लवकर. मौका मिलेगा तो हम बता देंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम. मौका मिलेगा तो हम बता देंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम. दिल अपना चीर के हम दिखा देंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम. वादे वफा पे तू कर ले यकीन, पास जाने बहार. वादे वफा पे तू कर ले यकीन, पास जाने बहार. सच्ची मोहब्बत उसी को कहे, मानेंगे जो नहार. आ मेरी बाहों में, दिल की पनाहों में, और कह दे जो है कहना. मौका मिलेगा तो हम बता देंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम. होंगे तेरे बड़े चाहने वाले आशिक ऐसा कहा. होंगे तेरे बड़े चाहने वाले आशिक ऐसा कहा. इश्क की बाजी नहाएंगे ऐसे ये सनम इम्तिहान. हम तो दीवाने हैं, हमको जमाने से और नहीं डरना. मौका मिलेगा तो हम बता देंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम. दिल अपना चीर के हम दिखा देंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम. क्या बात है. याच्यानंतर कोणी गाणं म्हणा, पण 1 ते 2च कडवा. स्वतः जेवढं 1 किंवा 2 कडवे म्हणण्याचा प्रयत्न करा. हा त्यांना मानाचा, आदराचा, स्वाभिमानाचा, निळा, कडक, क्रांतिकारी जय भीम. माझ्या भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली. माझ्या भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली. आला अंगायनाचा या जोश, घराघरात भीम जल्लोष. लई रुबाब खास है निळ्या झेंड्याचा बॉस, भर चौकात आमचीच हवा. लई रुबाब खास निळ्या झेंड्याचा बॉस, भर चौकात आमचीच हवा. ए भावा माझा जय भीम घ्यावा. ए भावा माझा जय भीम घ्यावा. मान सन्मानाचा, अभिमानाचा, स्वाभिमानाचा घ्यावा. ए भावा माझा जय भीम घ्यावा. भर चौकात ढोलन ताशात वाजे, भीम गर्जना दाही दिशात घाजे. भर चौकात ढोलन ताशात वाजे, भीम गर्जना दाही दिशात गाजे. भीम अनुयायी हे भाग्य थोर है माझे, भीम सैनिक हा जय भीम भूषात साजे. माझ्या घासात भीम आणि श्वासात भीम, भीम विचारांचा मी छावा. माझ्या घासात भीम आणि श्वासात भीम, भीम विचारांचा मी छावा. आय भावा माझा जय भीम घ्यावा. धन्यवाद. देव शोधण्या तुम्हीच भटका इकडे तिकडे. देव शोधण्या तुम्हीच भटका इकडे तिकडे. माझे दैवत रोज भेटते येता जाता. क्या बात है, बहुत बढ़िया. इसमें कविता खूप छान म्हणली. बॅडलं की त्याचं लग्न झालेलं. आणि सर
आई म्हणे पाहिजे. शंकरन यांना विनंती आहे की ही कविता त्याच्या घरी दाखवू नको, आणि त्याच्या बायको येता जातात होईन याला. चला यानंतर मुलगी कोणतं आहे बेकार. गजरा मोहब्बत वाला अखियों ने ऐसा डाला, गजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान. दुनिया है मेरे पीछे लेकिन मैं तेरे पीछे, अपना बना ले मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान. आई हो कहाँ से गोरी आँखों में प्यार लेके, चढ़ती जवानी का पहला बहार लेके, दिल्ली शहर का सारा मीना बाजार लेके, झुमका बरेली वाला अखियों में ऐसा डाला, झुमका बरेली वाला कानों में ऐसा डाला, झुमके ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान. गजरा मोहब्बत वाला अखियों ने ऐसा डाला, गजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान. धन्यवाद. माझ्यासाठी एवढं अवघड आहे तरी पण ती आपल्या समोर एक प्रयत्न करणार आहे, सगळ्यांनी साथ द्यायची सोबत. पीछा सुनना चाहे इनमें खोकर तू मिलता है कहा, तुमको अंबर से पिंजरे ज्यादा प्यारे, उड़ जाके ने से सुनता है तू ही कहा, गल सुन ले या, गल सुन ले या, गल सुन ले या, नादान दिल वे कमलिया, वे कमलिया, वे कमलिया, मेरे नादान दिल. महाराजावर चांगला पोवाडा म्हणला. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे, जाती जातीत वाटू नका रे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मुजरा ठेवून पुढची चाल घेतो. भीमाईच्या वासराचा, भीमाईच्या वासराचा, पायगुण असा भारी, जागा केला जग गेटी गाय, जागा केला जग गेटी गाय. झाला उजेड, झाला उजेड, दुबयाला आलं बर, गाडी घुंगराची वाजे गाय, गाडी घुंगराची वाजे गाय. भीमाईच्या वासराचा, पायगुण असा भारी, जागा केला जग गेटी गाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद. तर आपली आई आपल्याला विचारते की बाळा तू जेवलास का, तुझं सगळं ठीक आहे का, तुला कशाची कमी आहे का. पण मागून एक हळूच एक आवाज येतो आणि आपला बाप म्हणतो की तुला पैशाची गरज आहे का. आपला बाप आपल्याला कधीच म्हणत नाही की माझ्याकडे पैसे नाही आहेत. आपल्या बापाकडे पैसे नसले तरी तो दुसऱ्याकडून घेऊन आपल्याला देतो. त्यासाठी बापासाठी एक सुंदरशी गाणं मी म्हणते. पुरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघवाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाबर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर.
बापर लय अवघड हाय गड्या उमगाया बापर उमगाया बापर. थँक्यू. खोटं नाही सर, खरंच आहे. आणि बाप जरी समजायला अवघड जात असेल तितकंच अवघड माईचं मातृत्व समजणं पण आहे. ठीक आहे. चला, यानंतर आपल्या समोर दोन मुलं खूप छान जबरदस्त गीत सादर करणार आहेत. चला, हे कुठे हे माईक तर हे लाईव्ह वाला माईक आहे आणि हे तर सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमचं आयुष्य जगताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जिंदगी खुद के दम पर जी जाती है, दूसरों के कंधों पर तो जनाजे उठाए जाते. तर या ठिकाणी आम्ही एक गीत सादर करणार आहोत. ते म्हणजे शहीद आजम भगत सिंग यांच्यासाठी आहे. भगत सिंह तू जिंदा है लहू के कतरे में हर, भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में, हर एक लहू के कतरे में, हर इनकलाब के नारे में, हर एक लहू के कतरे में, हर इनकलाब के नारे में, तू भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में. तूने तो तब ही बोला था ये आजादी नहीं धोखा है, ये पूरी मुक्ति नहीं है यारो गोरों के संग सौदा है. इस झूठे जश्न की रौनक में फंसे हुए किसानों में, फंसे हुए किसानों में, फंसे हुए जवानों में. अरे भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में. सर्वांनी म्हणायचं आहे, अरे भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में, हर एक लहू के कतरे में, हर इनकलाब के नारे में. इतिहास में भी हम भूखे थे और आज भी ठोकर खाते हैं, जिस खादी पर रखा भरोसा वो आज भी धोखा देते हैं. कोई राम नाम बलहार पुकारे आज भी जाने लेती है, अब याद है भक्ता तेरी आती आग लगी है सीने में. ए भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में, हर एक लहू के कतरे में, हर इनकलाब के नारे में. अंधेरों का ये तख्त हमें अब से अब ठुकराना है, हर सांस जहाँ लेगी उड़ान उस लाल सुबह को लाना है. ए भगत सिंह तू जिंदा है हर एक लहू के कतरे में, हर एक लहू के कतरे में, हर इनकलाब के नारे में. ए भगत सिंह. बुरु बुरु डाव्या डोळ्यावर वट डळली, जशी मावळ्याच्या उन्हात केवड्याच्या वनात नागिन सळसळली. तुझी पाहुणी यादा मी झालो या फिदा, माझी कविता ही थोडी चुकली. इथे कुणी आसपास ना डोळ्याच्या कोणात हास ना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना. तू लगबग जाता मागे ओळूनी पाहता वाट पावलात अडखडली. जशी मावळ्याच्या उन्हात केवड्याच्या वनात नागिन सळसळली, जशी नागिन सळसळली. उगीच भुवी ताणून उगाच रुसवा आणून, पदर चाचवून दाताने ओठ जरा दाबेशी दाताने. हा राग जीव घेना खोटा खोटाच बहाना, आता मला माझी खून कळली. जशी मावळ्याच्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली, जशी नागिन सळसळली. ही चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर वट डळली. तुझी पाहुणी आला मी झालो या फिदा, माझी कविता ही थोडी चुकली.
दुसरं गाणं बघ भारी. वा अति सुंदर. एकदम तुरु चालीने आपण हे कॉम्पिटिशन महाराज चला. हे बाईक पकड, या हातामध्ये पकड, साईडला लाव. शर्टर लावतो का? महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण खालील सेन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान. जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो शिरडून. मरहबा सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोडदळ पायदळ, त्याचं घोडदळ पायदळ. फौज फाटालही बक्कळ. अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापेत छळछळ. वाटेत फेटेल त्याला चिरडीत, ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली. आया बहिणींची आबरू लुटली. कोण रोखणार हे वादळ. आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभार. खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर. चिंतेत पंत सरदार. पण आई जिजाऊ काय म्हणाल्या, शुभा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा. गणी माला कसा टेचावा, डोक्यात गणी मी कावा. भेटीचा ठरला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान झालं बेगुमान. नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची. करीन काय कल्पना युक्तीची. हो जी छत्रपती शिवाजी महाराज की जय.